या बातमीनंतर आणखीन एक ताजी बातमी आपण बघूया. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एका तरुणीचा उष्माघातानं मृत्यू झालाय. दीपाली गोरडे असं या तरुणीचं नाव आहे. भर उन्हामध्ये शेतात कापूस वेचून घरी आल्यानंतर दीपालीला त्रास सुरू झाला होता. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच दीपालीचा मृत्यू झालाय. उष्माघातामुळे औरंगाबाद जिल्ह्यात झालेला हा दुसरा आणि राज्यामधला पाचवा बळी आहे. बघा, आपण बघतोय गेल्या 3 दिवसापासून आपल्याला खरं तर ही संपूर्ण परिस्थिती बघायला मिळते. उन्हाचा पारा आपल्याला वाढलेला बघायला मिळतोय आणि त्यातच आता आपण बघतोय औरंगाबादमध्ये एका तरुणीचा उष्माघातानं मृत्यू झालाय. औरंगाबादमधला हा दुसरा मृत्यू आहे तर राज्यातला उष्माघाताचा हा 6वा बळी आहे. अधिक अपडेट्स जाणून घेऊयात. आमचं रिपोर्टर अमेय पाठक सध्या आपल्यासोबत आहेत. अमेय, आपण बघतोय गेल्या 3 ते 4 दिवसापासून आपल्याला उन्हाचा पारा हा जास्त जाणवतोय. औरंगाबादमध्ये याआधीसुद्धा उष्माघातानं एका व्यक्तीचा बळी गेला होता आणि आजचा हा दुसरी घटना औरंगाबादमध्ये घडली आहे. नेमकी परिस्थिती काय आहे, सविस्तर सांगा. दर्शना, यावर्षीचा जर उन्हाळा बघितला तर दरवर्षीपेक्षा जास्त उन्हाळा बघायला मिळतोय. दरवर्षीच्या तुलनेत तापमान मार्च महिन्यामध्ये 40 पेक्षा जास्त झालेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि याचा सर्वात जास्त परिणाम होतोय तो लहान मुलांवरती. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जे उष्माघाताचे 2 बळी गेलेले आहेत ते जर आपण बघितले तर याआधीही एक लहान मुलगाच होता आणि आताचा मृत्यू झाला. ही मुलगीही लहानच होती. विशेषतः अजून शाळांच्या सुट्ट्या ज्या आहेत ह्या सुरू झालेल्या नाही आहेत. 10वीच्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जो पारा एप्रिल आणि मे महिन्यामध्ये असतो तोच मार्च मध्ये मराठवाड्यातल्या जनतेला अनुभवायला मिळतोय आणि याचा दुष्परिणाम आता जनतेला बघायला मिळतोय. एकूणच जर बघितलं तर डॉक्टरांनीही दुपारच्या 12 ते संध्याकाळी 5 या वेळेत बाहेर पडू नये असं आवाहन नागरिकांना केलेलं आहे आणि जास्तीत जास्त उन्हापासून बचावाच्या उपाययोजना करण्याचं आवाहनही केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये येणारे 2 ते 3 महिने कसे काढायचे हा प्रश्न आता मराठवाड्यातल्या जनतेला पडलाय. अगदी खरंय अमेय, थँक्यू व्हेरी मच या सविस्तर अपडेट्स बद्दल.